नमस्कार मित्रांनो, मी अशोक पारखे आपल्या सपोर्ट माय आर्ट चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत। आज या भागामध्ये आपण ई फॉर एलिफंट हे चित्र काढणार आहे। तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि आपण जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राइब करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा, म्हणजेच येणारे व्हिडिओ आपल्यापर्यंत लगेच पोहोचतील। चला तर आपण एलिफंटला बनवायला सुरुवात करूया। एलिफंट साध्या आणि सोप्या पद्धतीने कसा काढायचा तो ई आकारातून ते बघत राहा। हा झाला ई। तर याला आपण एलिफंट बनवायचा आहे। तर या ठिकाणी हा डोळा काढायचा आहे। हा गोल झाला। या ठिकाणी आपल्याला असा आकार द्यायचा आहे, बघून घ्या हा आकार। आणि हाच आकार या ठिकाणी असा करून असा करायचा आहे। अशा पद्धतीने हा आकार पहिल्यांदा असा करून असा न्यायचा, या ठिकाणी करून असा वलयकार घेऊन असा गोल राऊंड करायचा आहे अर्ध। ओके, या ठिकाणावरती आपल्याला हा जो आहे हा दात बनवायचा आहे अशा पद्धतीने। आणि इथून अशा पद्धतीने ह्या आकाराला मॅच होईल अशा पद्धतीने इकडे जाडी आणि इकडे निमुळतवत केलेला असं वलयकार दाखवायचा आहे। आणि इथे लंबगोल दाखवायचा आहे। ओके, आणि याच्या खालीच इथे असा आकार घेऊन इथे सरळ पायाचा साठी आकार दाखवायचा, असा तिरपी रेषा इकडून अशा पद्धतीने अर्धा गोल, या ठिकाणावरून अशा पद्धतीने अर्धा गोल। ओके, इथे अशा पद्धतीने इथून अर्धा गोल अशा पद्धतीने इथून सरळ खाली ओढायची रेषा अर्धा गोल करून इथे एवढंच आकार घ्यायचा आहे आणि सरळ वरती जायचं आहे। तर एवढंच आकार घेऊन आपल्याला थोडासा तिकडला पाय असल्यामुळे थोडा कमी झाला तरी चालेल अशा पद्धतीने। ओके, या ठिकाणी नख दाखवायचे असे अर्धा गोल। इथे पण इथे जी सेफ्टी आहे ती दाखवायची आहे अशा पद्धतीने। त्यावरती वलयकार अशा ज्या पद्धतीने सोंड आहे त्या पद्धतीने गोलाई करून छोट्या छोट्या रेषा दाखवायच्या आहे। ओके, या ठिकाणी याला बोल्डर द्यायचे इथे अशा पद्धतीने। याच्यात गोलमध्ये असं दाखवायचं आहे आणि याच्यावरती आपण डिझाईन पण करू शकतो आयत करून। हा गोल, हे गोल अशा पद्धतीने त्याच्यावरती अशा रेषा आपण देऊ शकतो। इकडे पण आडव्या रेषा। बघा, हा झाला एलिफंट, हत्ती झालेला आहे। हा कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा। आपण भेटूया पुढील भागात। तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, धन्यवाद।